सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्ता पक्षाशी जोडला जावा यासाठी काही काळ मागे पडलेल्या राष्ट्रवादी पक्षाला महायुतीच्या माध्यमातून बळ देण्याचं काम जिल्ह्यात करणार असून पुढील आठवड्यात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष काका कुडाळकर यांनी वेंगुर्ला इथं आयोजित पत्रकार परिषदेत दिली। ज्यावेळी आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी आपली इच्छा प्रकट केली होती राष्ट्रवादीमध्ये की मला संघटनेचं काम द्या, संघटनेकडे थोडंसं दुर्लक्ष होतंय, संघटना ज्या पद्धतीनं उभी राहिली पाहिजे त्या पद्धतीनं राष्ट्रवादी उभी राहत नाही आणि त्यामुळे 25 वर्ष झाली तरी सुद्धा भारतामध्ये प्रादेशिक पक्षाच्या प्रत्येक पक्षाचे मुख्यमंत्री झाला, परंतु राष्ट्रवादीला त्या पदापर्यंत पोहोचता आलं नाही। ही जी सर्वसामान्य कार्यकर्त्याची खंत त्यांनी त्यावेळी बोलून दाखवलेली होती आणि तरी सुद्धा त्यावर योग्य तो निर्णय न झाल्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून अजितदादांनी राष्ट्रवादीची धुरा सांभाळून कार्यकर्त्यांना आणि या भागाच्या विकासाला न्याय देण्यासाठी सत्तेमध्ये समाविष्ट झाले आणि त्यामुळे MK गावडे असतील, प्रज्ञाताई असतील, अभित नाईक असतील किंवा या ठिकाणी बसलेली सर्व मंडळी आम्ही त्याच क्षणी आम्ही अजितदादांचं नेतृत्व मान्य केलं आणि राष्ट्रवादीला एका चांगल्या विकासभिमुख रस्त्यावर नेण्यासाठी अजितदादांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे। या ठिकाणी अभित नाईक यांच्यावर अध्यक्षपदाची धुरा दिली, माझ्यावर कार्याध्यक्षपदाची धुरा देताना कुडाळ आणि सावंतवाडी या 2 मतदारसंघाची पूर्ण जबाबदारी दिली आहे। अभित नाईक यांच्याकडे जशी जबाबदारी आहे तशी माझ्याकडे जबाबदारी आहे। दोघांना आम्हालाही भान आहे की आजच्या सिंधुदुर्गच्या राजकीय परिस्थितीमध्ये ही जबाबदारी तशी फार मोठी आहे आणि त्यामुळे येणारा प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाशी अजितदादांशी जोडला जावा या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत। आणि ज्यावेळी आमचे ज्येष्ठ नेते MK गावडे साहेब आणि प्रज्ञाताईंनी जाहीर केलं की आपण अजितदादांबरोबर आहे, त्यावेळी आम्हाला आनंद झाला। आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला आणि मुळात राष्ट्रवादी पक्षाची या जिल्ह्यातील जर खरी ताकद असेल तर ती सहकारातील ताकद आहे। सहकार क्षेत्रात राष्ट्रवादीचा कार्यकर्ता फार मोठ्या प्रमाणात काम करत असतो। तो पक्षीय कामामध्ये फारसा दिसला नाही तर त्या ठिकाणी तो मात्र पक्षासाठी काम करतोय आणि मला आज आनंद होतोय की त्याची जाणीव असणारे MK गावडे आणि प्रज्ञाताई आज आमच्या बरोबर आहेत, अजितदादांबरोबर आहेत आणि त्यामुळे लवकरच जिल्ह्यातील जो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता अपेक्षेनं पाहतोय विशेषतः सहकार क्षेत्रात तो लवकरात लवकर आमच्या पक्षाशी जोडला जाईल आणि काही काळातच गेली कित्येक वर्ष जो राष्ट्रवादी पक्ष या जिल्ह्यात सर्व क्षेत्रामध्ये पिछाडीला दिसत होता तो आघाडीवर आल्याशिवाय राहणार नाही। त्यामुळे यापुढच्या प्रत्येक निवडणुका मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असो, त्या सहकार क्षेत्रातील असो,
या गांभीर्यानं लढण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी तो कार्यकर्ता उभा करून त्या कार्यकर्त्याला बळ देऊन महायुतीच्या माध्यमातून अर्थात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदेगड यांच्या बरोबर आम्ही राहून या ठिकाणी कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम करणार आहोत. ज्या कोणाला वाटत होतं की सुरुवातीला आम्ही बाहेर पडल्यानंतर हे राष्ट्रवादीतून बाहेर पडले म्हणून जे काही कोण खुशालका मारत होतात त्यांचे आवाज आता बंद झाले. मात्र आमचं काम आता चालूच राहिलेलं आहे आणि ते अखंडपणे काम चालू ठेवण्याचं काम आम्ही दोघेजण या ठिकाणी करणार आहोत. भविष्यात 1 ते 2 महिन्यात संपूर्ण 8ही तालुक्यात मेळावे होतील, जिल्हा स्तरावरचे मेळावे होतील आणि राष्ट्रवादीचे नेते या मेळाव्याला हजेर लावतील असंही प्लॅनिंग आमचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही दोघेही कार्यरत आहोत. तटकरे साहेबांशी भेट घेऊन आलोय आणि त्यांनी पुढच्या मंगळवारी आम्हाला वेळ दिलेली आहे ती अशासाठी की काही जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करायच्या आहेत. त्यात जिल्हा महिला अध्यक्ष असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील त्यासाठी त्या नियुक्त्यांसाठी त्याने आम्हाला वेळ दिलेला आहे आणि त्यावेळी पहिली नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्तीची तारीख त्यांनी आम्हाला दिलेली आहे. पुढच्या आठवड्यात त्याबाबत आम्हाला या जिल्ह्यातल्या पहिल्या काही पदाधिकाऱ्यांची निवडीची प्रक्रिया पूर्ण होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.